ब्रेकनंतर एक मोठी बातमी आहे. मुंबईमध्ये समाजवादी पक्षाचे अबू आझमीन सह 18 जणांवर गुन्हा दाखल झालाय. काल अबू आझमींच्या वाढदिवसानिमित्त भव्य रॅली काढण्यात आली होती. कोरोनाचे सर्व नियम धाब्यावर बसवून रॅली काढल्यामुळे ही कारवाई करण्यात आली आहे. गोमंडीमध्ये काढलेल्या रॅलीमध्ये तलवार ही नाचवण्यात आली. अबू आझमींच्या वाढदिवसाच्या रॅलीचे व्हिडिओ समोर आल्यानंतर सर्व स्तरातून जोरदार टीका करण्यात आली आणि अखेर अबू आझमीन सह 18 जणांवर गुन्हा दाखल करण्यात आलाय. आणि याविषयी अधिक माहितीसाठी आपले प्रतिनिधी सूरज सावंत आपल्या सोबत आहे. सूरज, ही दृश्य आपण बघू शकतो याच्यामध्ये अबू आझमी यांनी रॅली तर काढलेलीच आहे, मात्र त्याचबरोबर तलवार नाचवताना सुद्धा दिसत आहे. खरं नक्कीच आपण पाहिलं तर कोरोनावर नियंत्रण मिळवण्यात आता कुठे यश आलेलं आहे. कालच मुख्यमंत्र्यांनी तशी घोषणा देखील करण्यात आलेली आहे. मात्र असं असतानाच विधानसभेतले आमदार अबू आझमी यांच्या वाढदिवसाचा हा जल्लोषात साजरा केला जातोय. यावेळी संपूर्णपणे कोरोनाच्या नियमांचं उल्लंघन केलं गेलेलं आहे. मोठ्या प्रमाणात भव्य रॅली काढण्यात आली होती, त्यामध्ये अनेकांच्या तोंडाला मास्क देखील नव्हते. त्याचबरोबर संवेदनशीलता देखील त्यांच्याकडनं दिसून आली नाही, कारण हातात नंगा तलवारी घेऊन ते फिरत होते. त्यामुळेच या प्रकरणी आता शिवाजीनगर पोलिसांनी गुन्हा नोंदवलेला आहे. कोरोना नियमांचं उल्लंघन केल्याप्रकरणी गुन्हा नोंदवलेला आहे. मात्र दुसरीकडे पोलिसांच्या हत्यारबंदी कायद्याअंतर्गत देखील दुसरा गुन्हा नोंदवण्यात आलेला आहे. यामध्ये अबू आझमीसह 18 जणांवर गुन्हा नोंदवण्यात आलेला आहे. त्यामुळे आता यापुढची पोलीस काय कारवाई करतात ते पाहणं देखील महत्त्वाचं ठरणार आहे. सूरज, धन्यवाद तुम्ही दिलेल्या या माहितीसाठी. तर अजून कोरोना संपलेला नाहीये, मात्र त्यामध्येच लोकप्रतिनिधी अशा पद्धतीनं वागताना पाहायला मिळत आहेत. त्यांच्यावर गुन्हा नोंदवण्यात आलाय, मात्र पुढे काय कारवाई होते ते पाहावं लागेल.